गुड मॉर्निंग सर्वांना. शुभ प्रभात, शुभ सकाळ. आपण आपला 8वा चॅप्टर सुरू केला होता, युजफुल अँड हार्मफुल मायक्रो. तर त्यामध्ये आपण जे काही युजफुल मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत तर त्याविषयी आपण माहिती पाहायला सुरुवात केली होती. आणि यामध्ये आपण फर्स्ट आपल्याला जो युजफुल मायक्रोब्स आहे लॅक्टोबॅसिलाई याविषयी आपण इन्फॉर्मेशन पाहिली होती, त्याचे युजेस पाहिले होते. यूज काय आहे लॅक्टोबॅसिलायचा, कोणकोणत्या ठिकाणी त्याचा यूज केला जातो, त्याची युजेसही आपण पाहिली होती. ओके. त्यानंतर आपण सुरू केलं होतं पहा, रायझोबियम अ सिम्बायोटिक बॅक्टेरिया. यामध्ये आपण त्याचं ट्रायझिस थोडंसं मी तुम्हाला सांगितलं होतं. ट्रायझिस काय आहे ते रायझोबियमचं. तर नेमकं हे रायझोबियम आहे काय, हे सिम्बायोटिक बॅक्टेरिया का म्हटलं जातं याला, हे आपल्याला पाहायचंय. ओके. आपण आपल्या पॉइंटचं नाव टाकू रायझोबियम. ओके. सिम्बायोटिक बॅक्टेरिया, रायझोबियम सिम्बायोटिक बॅक्टेरिया हे एक काय आहे, जीवाणू. तर यामध्ये पहा, हा जो काही रायझोबियम आहे तर हा रायझोबियम पिंकिश कलरचा असतो. पिंकिश म्हणजे काय, गुलाबी रंगाचा असतो. ठीक आहे, गुलाबी रंगाचा. अँड रॉड शेप म्हणजे गुलाबी दांड्यासारखा असतो. रायझोबियम कसा असतो, आपण जेव्हा त्याचं कंपाऊंड मायक्रोस्कोपच्या खाली त्याचं ऑब्झर्वेशन करतो तेव्हा त्याचं ऑब्झर्वेशन केल्याच्या नंतर आपल्याला त्याचा शेप कसा दिसून येतो, रॉड शेप ऑर्गॅनिझम द रायझोबियम बॅक्टेरिया. हा कसा असतो तुम्हाला सांगितलंय, पिंकिश रॉड शेप म्हणजे गुलाबी दांड्यासारखा आकार त्याचा आपल्याला दिसून येतो रायझोबियम जीवाणूचा. ओके. मग जेव्हा आपण याचा आणखी सर्च करायला जातो पहा या रायझोबियमचा, तेव्हा यावरती आपल्याला जे काही रूट नोड्युल्स ऑफ लेग्युमिनस प्लांट टू ऑब्टेन दिस बॅक्टेरिया, हे रायझोबियम बॅक्टेरिया जे आहेत तर हे रायझोबियम बॅक्टेरिया कुठे दिसून येतात आपल्याला, जे काही रूट नोड्युल्स असतात लेग्युमिनस प्लांट म्हणजे शिंबावर्गीय वनस्पती आपण त्याला म्हणत असतो, ज्यांच्या मुळावरती काय असतात रे, गाठी असतात. मुळांवरती काय असतात, गाठी असतात. तर त्या गाठींमध्ये आपल्याला काय दिसून येतात, कोणते बॅक्टेरिया दिसून येतात, रायझोबियम बॅक्टेरिया. जसे की तुम्ही काय घेतलं पाहिलं असेल पहा, ग्राउंडनट. ग्राउंडनट म्हणजे काय, भुईमुगाचे शेंगा तुम्ही खाल्लेल्या असतील, त्याचं जर एखादं रूप तुम्ही उपटलं तर त्याच्या मुळाशी पहा, मूळ जर पाहिली तर त्या मुळांवरती तुम्हाला गाठ्या दिसून येतात, गाठी दिसून येत असते लहान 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 लहान. तर त्या गाठींमध्ये काय असतात, हे रायझोबियम बॅक्टेरियाज आपल्याला दिसून येत असतात. त्यांना आपल्याला त्या गाठींना काय म्हणायचंय, रूट नोड्युल्स असं म्हटलं जातं. मग हे जे काही रूट नोड्युल्स असतात ऑफ लेग्युमिनस प्लांट इज टू ऑब्टेन दिस बॅक्टेरिया, त्यामध्ये आपल्याला हे बॅक्टेरिया दिसून येत असतात. मग हे रायझोबियम बॅक्टेरिया एक तर प्लांटला हार्मफुल आहेत की युजफुल आहेत हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. रायझोबियम बॅक्टेरिया रूट नोड्युल्स मध्ये तर दिसून येतात, परंतु हे आपल्याला जसं लॅक्टोबॅसिला हे कसं आहे, युजफुल आहे, तसं हे जे काही रायझोबियम आहेत तर हे प्लांटला युजफुल आहेत की हार्मफुल आहेत हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. मग याचा इम्पॉर्टंट रोल काय आहे या रायझोबियमचा, तर तो आपल्याला पाहायचा आहे. पहा, हे जे काही रायझोबिया असतात ते कुठे लिव्ह करतात, द रायझोबिया लिव्हिंग इन अ रूट नोड्युल्स सप्लाय नायट्राइट अँड अमोनियम अँड काय हे करतात, अमिनो ऍसिड्स, सो दॅट प्लांट अँड इट एक्सचेंज गेट एनर्जी इन द फॉर्म ऑफ कार्बोहायड्रेट्स फ्रॉम इट. हे जे काही रायझोबिया असतात तर हे कशामध्ये असतात पहा, लिव्हिंग इन अ रूट नोड्युल्स. रायझोबिया कशामध्ये लिव्ह करतात, लिव्ह ऑन अ रूट नोड्युल्स. लक्षात ठेवायचे, रूट
नोड्यूल्स. ओके, हे काय करतात रूट नोड्यूल्स मध्ये, म्हणजे असे जे काही हे असतात पहा, मुळं असतात, तर यांच्यावरती अशा लहान लहान गाठी आपल्याला दिसून येतात या मुळांवरती. तर या गाठींमध्ये काय कोण लिव्ह करत असतात, हे रायझोबिया लिव्ह करत असतात. ओके, ज्या गाठी असतात यांच्यामध्ये हे रायझोबिया काय करतात, लिव्ह करतात, लिव्हिंग ऑन रूट नोड्यूल्स अँड दे सप्लाय. ते काय सप्लाय करतात त्या प्लांटला, म्हणजे वनस्पती जी असेल तर या वनस्पतीला काय सप्लाय करतात, हे या रूट नोड्यूल्स मध्ये असतात रायझोबिया. मग हे रायझोबिया रूट नोड्यूल्स मध्ये असतात, मग या प्लांटला काय सप्लाय करतात रे, नायट्रेट. काय करतात सप्लाय, नायट्रेट, नायट्राइट अँड अॅमिनो ऍसिड. कशा कशाचं सप्लाय करतात, कशा कशाचा पुरवठा करतात या वनस्पतींना, नायट्रेट, नायट्राइट्स अँड अॅमिनो ऍसिड्स आर सप्लाय टू दॅट प्लांट. त्या वनस्पतींना नायट्रेट, नायट्राइट्स अँड अमोनिया, अॅमिनो ऍसिडचा काय करतात, सप्लाय करतात. आणि याच्या बदल्यात, म्हणजे तो वनस्पतींना काय करणार आहे, रायझोबिया या रूट नोड्यूल्स मध्ये असलेला, त्या वनस्पतींना नायट्रेट, नायट्राइट्स आणि अॅमिनो ऍसिडचा सप्लाय करणार आहे. परंतु त्याच्या बदल्यात तर त्याला काहीतरी पाहिजे, एक्सचेंज. म्हणजे आपण म्हणतो ना, तू जर मला, मी जर तुला पेन दिलं तर तुझं मला खोटवर पाहिजे किंवा पेन्सिल पाहिजे, एक्सचेंज करतो की नाही आपण, म्हणजे थोड्या वेळापुरतं. तसं हे काय करत असतात, हे जे काही रायझोबिया आहेत हे प्लांटला काय सप्लाय करतात, नायट्रेट, नायट्राइट्स अँड अॅमिनो ऍसिड. त्याच्या बदल्यात हे प्लांट या रायझोबियाला काय पुरवतात रे, टू फॉर्म एक्सचेंज गेट एनर्जी इन द फॉर्म ऑफ कार्बोहायड्रेट टू ईट. हे या रायझोबियाला एक्सचेंजच्या स्वरूपामध्ये एनर्जी म्हणून, ऊर्जा म्हणून काय पुरवतात, कार्बोहायड्रेट. काय देत असतात या रायझोबियाला, कार्बोहायड्रेट पुरवतात. प्लांट काय पुरवतात, कार्बोहायड्रेट. आलंय लक्षात, रायझोबिया काय पुरवतात प्लांट्सला, नायट्रेट, नायट्राइट्स आणि अॅमिनो ऍसिड. आणि प्लांट्स जे आहेत हे या रायझोबियाला काय पुरवतात, कार्बोहायड्रेट्स पुरवत असतात. हे लक्षात आलं असेल पहा तुमच्या. देन म्युच्युअली बेनिफिशियल रिलेशनशिप, दिस म्युच्युअली बेनिफिशियल रिलेशनशिप इज कॉल्ड सिम्बायोसिस. याच हे जे काही फायद्याचं ठरणारं जे नातं आहे, तर या नात्याला काय म्हणायचं आपल्याला, सिम्बायोसिस असं म्हटलं जातं, सहजीवन असं म्हटलं जातं. म्हणजे तू तुला जगण्यासाठी हे घे आणि तू मला जगण्यासाठी ते दे. काय म्हणतो रायझोबिया, तुला जीवन जगण्यासाठी मी तुला नायट्रेट, नायट्राइट आणि अॅमिनो ऍसिड देतो, आणि तू मला जगण्यासाठी काय कर, कार्बोहायड्रेट दे. असं काय, हे सहजीवन ते जगत असतात. हे त्यांचं जे नातं आहे, म्युच्युअली बेनिफिशियल रिलेशनशिप, याला आपल्याला काय म्हणायचंय, सिम्बायोसिस असं म्हटलं जातं. ओके, then rhizobia produce nitrogenous compound from atmosphere nitrogen. However, for this process, nitrogen fixation, they need a leguminous plant like beans, sweet pea, soybeans, etc. as a host. And beans and pulses are rich in proteins due to the nitrogenous compound made available by rhizobia. आता या ठिकाणी पहा, आपण म्हटलं की रायझोबिया हे काय पुरवतात प्लांट्सला, नायट्रेट, नायट्राइट्स, अॅमिनो ऍसिड पुरवतात. परंतु हे रायझोबिया जे असतात, तर हे नायट्रेट्स, नायट्राइट्स कसं निर्माण करतात, तर पहा, दे प्रोड्यूस नायट्रोजनस कंपाऊंड फ्रॉम ऍटमॉस्फिअरिक नायट्रोजन. जे वातावरणामध्ये नायट्रोजन असतं, ऍटमॉस्फिअरिक नायट्रोजन आहे वातावरणामधलं नायट्रोजन, तर त्या वातावरणातील नायट्रोजन पासून हे रायझोबिया काय तयार करतात, नायट्रोजनस कंपाऊंड तयार करतात, नायट्रोजन युक्त संयुगे तयार करतात. आपल्याला माहितीये आपल्या ऍटमॉस्फिअर मध्ये नायट्रोजनचं किती प्रमाण आहे रे, किती आहे, किती आहे नायट्रोजन, 78%. ओके, मग हे जे काही 78% नायट्रोजन आहे, तर या नायट्रोजन ऍटमॉस्फिअर मधला, तर त्याचा यूज कोण करतात, रायझोबिया करत असतात. कोण करतात, रायझोबिया. आणि हे रायझोबिया ऍटमॉस्फिअरिक नायट्रोजनचं
कन्व्हर्जन कशामध्ये करतात, नायट्रोजनस कंपाऊंड मध्ये केलं जातं. देन हे जे काही ही प्रोसेस आहे कशाचं, ऍटमॉस्फिअरिक नायट्रोजनचं कन्व्हर्जन नायट्रोजनस कंपाऊंड मध्ये करण्याचं, तर हे कशाद्वारे केलं जातं, नायट्रोजन फिक्सेशनद्वारे. कशाचं, नायट्रोजन फिक्सेशन म्हणजे नायट्रोजनचं स्थिरीकरण केलं जातं. अँड दे नीड, हे कशासाठी आवश्यक आहे नायट्रोजन फिक्सेशन करणं, दे नीड अ लेग्युमिनस प्लांट. हे जे काही लेग्युमिनस प्लांट आहेत लाईक बीन्स असतील किंवा स्वीट पीज असतील, सोयाबीन्स असतील, घेवडा असं म्हणतो आपण त्याला, वाटाणा, घेवडा किंवा सोयाबीन्स असतात, तर यांच्यासाठी काय असतात, हे जे काही नायट्रोजनस कंपाऊंड आहेत हे युजफुल असतात. ओके. अँड ऍज अ होस्ट, हे यजमान म्हणून काय करतात, काम करत असतात. Beans and pulse are rich in a protein due to nitrogenous compound made available by rhizobia. या rhizobia कडून त्यांना जे मिळालेले हे नायट्रोजनस कंपाऊंड आहेत, तर या नायट्रोजनस कंपाऊंड मुळे हे एक विशिष्ट अशा प्रकारचा किंवा उच्चतम असं काय करतात, प्रोटीन तयार करतात. काय तयार करतात, प्रोटीन म्हणजे प्रथिने तयार करत असतात. बीन्स असतील, पल्सेस असतील, म्हणजे घेवडा असेल किंवा कडधान्य असतील, तर हे राईझोबियमने तयार केलेले जे नायट्रोजन युक्त पदार्थ असतात, तर या संयुगांमुळे प्रथिनांचा एक उत्कृष्ट असा स्रोत काय करतात, निर्माण करत असतात. यासाठी काय आवश्यक आहे, हे रायझोबिया आवश्यक आहे. देन पहा, आफ्टर द हार्वेस्टिंग अ लेग्युमिनस क्रॉप, द लेफ्ट ओव्हर रूट्स अँड other plant parts are deliberately done in the farm soil to maintain the bacterial population. पहा, जेव्हा आपण काय करतो, आता हे जे काही लेग्युमिनस प्लांट आहेत जेव्हा ते काढायला येत असतात, हार्वेस्टिंग म्हणजे या कडधान्याचं पीक संपल्याच्या नंतर त्यांची मुळे काय होतात किंवा त्यांच्या रोपट्यांची काही भाग मुद्दाम कशामध्ये राहत असतात, मातीमध्ये मिसळून राहत असतात. आपण खुरपणी करत असतो किंवा उपटल्याच्या नंतर किंवा त्याची नांगरणी केल्याच्या नंतर जेव्हा हे प्लांट येऊन जातात, संपतात, म्हणजे जेव्हा आपण काढणी करत असतो भुईमुगाची शेंगाची म्हणा किंवा जे लावलेलं असेल आपण लेग्युमिनस प्लांट, तर त्यांची जेव्हा नांगरणी करतो तेव्हा या प्लांटचे जे रूट्स असतात किंवा काही जे अदर प्लांट असतात त्यांची सुद्धा रूट काय होतात, जमिनीमध्ये तसेच राहत असतात. पाहिलं असेल तुम्ही, पहा, जर तुमच्या शेतामध्ये गेला असाल तर त्या पिकांचे जे रूट्स असतात म्हणजे प्लांटचे जे काही पार्ट असतात तर ते जमिनीमध्ये काय होतात, तसेच राहतात. मग हे कशामुळे राहत असतात, डम इन अ फार्म, बिकॉज दे मेंटेन द बॅक्टेरियल पॉप्युलेशन. ते काय मेंटेन करण्याचं काम करतात, बॅक्टेरियल पॉप्युलेशन म्हणजे जे जीवाणूंचं प्रमाण आहे तर ते कायम राखण्यासाठी असे जे रूट्स असतात, प्लांटचे जे रूट आहेत, मुळं जे आहेत, ते जमिनीमध्ये मुद्दामून काय होतात, राहू दिल्या जातात. द यूज ऑफ रायझोबियम हॅज हेल्प टू रिड्यूस द यूज ऑफ केमिकल फर्टिलायझर्स. जर आपण या रायझोबियममुळे रासायनिक खतांचा वापर जो आहे तर तो कमी झाल्याने रासायनिक खतांचे दुष्परिणामही काय होतात, टाळली जात असतात. म्हणजे जेव्हा आपण हे रायझोबियम जे असतात, या रायझोबियमचा यूज हा मोठ्या प्रमाणावरती होत असेल तर हे कशासाठी हेल्प करतात, रिड्यूस द केमिकल फर्टिलायझर्स, म्हणजे जे आपण रासायनिक खते फवारत असतो चांगलं झाड येण्यासाठी, तर यांचा यूज जो आहे हा काय होऊ शकतो, कमी होण्याची शक्यता आहे. अँड देअर बाय देअर ऍडव्हर्स इफेक्ट, आणि त्याचा जो परिणाम होत असतो, घातक असा परिणाम होत असतो, हा सुद्धा काय होईल, कमी होऊन जाईल. इट ऑल्सो हेल्प टू रिड्यूस, आणखी हे कशासाठी कमी करतात रे हे रायझोबियम बॅक्टेरिया, एक्सपेन्स ऑन फर्टिलायझर्स अँड दस वर्क टू बेनिफाय ऑफ फार्मर्स, म्हणजे जो या रासायनिक खतांवरती खर्च करत असतो शेतकरी, तर हा खर्च सुद्धा काय होतो, कमी होऊन जातो आणि शेतकऱ्याला काय होतो, फायदाच होऊन जात असतो. आलंय लक्षात, म्हणजे अशा प्रकारे हा रायझोबिया बॅक्टेरिया जो आहे हा प्लांटसाठी कसा आहे, युजफुल आहे का हार्मफुल आहे, सांगा बरं आता. कसा असेल हा, युजफुल आहे की हार्मफुल आहे? आवाज येतोय का माझा?
आवाज येतोय का? ओके. मग हा जो रायझोबिया बॅक्टेरिया आहे हा कसा आहे प्लांटसाठी युजफुल बॅक्टेरिया म्हणून काम करत असतो. कसा आहे हा प्लांटसाठी युजफुल आहे. ओके, हे लक्षात ठेवायचंय पहा. ओके, देन पहा जे काही आजकाल आपण जिथे सीड्स आर कोएटेड विथ रायझोबियल सोल्युशन और पावडर बिफोर सोईंग. म्हणजे आपण काय करतो जेव्हा एखादी बी काय करायची असते आपल्याला लावायची असते जमिनीमध्ये, तेव्हा त्याला रायझोबियल सोल्युशन किंवा पावडर मध्ये काय केलं जातं, पावडर त्याला लावली जाते. त्या बीला काय केलं जातं, त्या द्रवामध्ये रायझोबियल सोल्युशन जे रायझोबियलचं द्रव आहे त्यामध्ये किंवा पावडर मध्ये ते बी काय केली जाते, मिसळल्या जाते. अँड देन आफ्टर द सुई लागवडीनंतर रायझोबिया एंटर द प्लांट लेट. हे जीवाणू जे असतात त्या बीला लागलेले ते कशामध्ये एंटर करतात, त्या रोपट्यात प्रवेश करतात. अँड दिस इज कॉल्ड रायझोबियल इनॉक्युलेशन. यालाच आपल्याला काय म्हणायचंय, रायझोबियमचं लसीकरण असं म्हटलं जातं. आणि ही जो एक्सपेरिमेंट आहे इज हेल्प टू सप्लाय ऑफ अ नायट्रोजन टू सिरियल्स अँड अदर क्रॉप बिसाइड लेग्युमिनस क्रॉप्स. आणि हा प्रयोग कडधान्याबरोबरच जे काही तृणधान्य असतील किंवा इतर कोणतेही पिके असतील ज्यांना नायट्रोजनचा पुरवठा आवश्यक आहे तर त्या नायट्रोजनचा पुरवठा करण्यासाठी उपयुक्त ठरत असतात. ओके, हे होतं तुमचं रायझोबियम बॅक्टेरिया. नेक्स्ट आहे पहा ईस्ट, म्हणजे किण्व आहे. आता हे ईस्ट जे आहे तर हे कसं आहे हे आपल्याला पाहायचं, युजफुल आहे की हार्मफुल आहे. हा पण बॅक्टेरिया आपल्यासाठी युजफुल आहे की हार्मफुल आहे हे आपल्याला पाहायचंय. पण मला वाटतंय आपण या ठिकाणी रायझोबियमच आज व्यवस्थित पाहून घ्या. हा जो काही बॅक्टेरिया आपण पाहिलेला आहे त्याचाच व्यवस्थित अभ्यास करून घ्या. काही प्रॉब्लेम असेल तर मला विचारा. आहे कोणाला काही प्रॉब्लेम याबद्दल? देन आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये ईस्ट हा पॉइंट पाहणार आहोत. आपण या ठिकाणी थांबू. ओके, चला सर्वांना बाय.